वाढलेली मजुरी, शेतकऱ्यांना होत असलेला त्रास, महिला बचत गटांना होत असलेला त्रास, बचत गटाच्या समस्या, कलावंतांच्या समस्या, नवीन कर्जाच्या समस्या, नवीन खाते ओपनिंगच्या समस्या, अशा विविध समस्या या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि या समस्या सुटल्या पाहिजेत या अनुषंगाने आज हा मोर्चा सोडण्याखाली म्हणायला हरकत नाही. धार परिसरामध्ये जरूर होत असं हे पोटेन्शियल असलेलं भाग, एकेकाळी बारामती सारखं वाटणारं हे धार परिसर आणि धार परिसराला एवढंही जर कोणी नजरअंदाज करत असेल तर येणाऱ्या काळात आम्ही हे कदापि खपवून घेणार नाही हे पहिलं या ठिकाणी सांगितलं पाहिजे. पवारसाहेब या परिसरात जर शांत जेवढे आहेत तेवढे आक्रमक बी आहेत आणि मी जिल्हा बघून या परिसरातल्या या भागातला आहे. सगळी लोक आमचे अधिकारी कर्मचारी आपल्याबरोबर आम्ही खूप सहनशीलता आणि शांततेनं आतापर्यंत घेत आलो, परंतु सहनशीलता आणि शांतता आमची संपलेली आहे. जे अधिकारी या ठिकाणी मुजुरी करतील त्या अधिकाऱ्याच्या कानपट्टीत मारल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. शेतकऱ्याच्या अन्याय अत्याचारासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी झगडणार. शेतकऱ्याच्या अन्याय अत्याचारासाठी एक नाही अशा हजार केसेस आमच्यावर झाल्या तर त्या ठिकाणी आम्ही बँकेचे कर्मचारी असो, अधिकारी असो, एमएसईबीचे अधिकारी असो, पोलीस प्रशासनाचे अधिकारी असो, जे जे या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार करतील त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ही समज त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा सांगितलं की सरकार आपलं आहे, सत्ता आपली आहे, शांतता संयम ठेवा, परंतु शेतकऱ्यांना कुठं जर अन्याय अत्याचार होत असेल तर तो सहन करता कामा नाही. परवा शिवसेना पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी बैठक घेतली मातोश्रीला सेना भवनला आमची आणि त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने आपण काम केलं पाहिजे. तालुक्या तालुक्याला शेतकरी मदत केंद्र आपण उघडली पाहिजेत आणि त्याच अनुषंगाने आपण आज बरोबर सगळ्या तालुका प्रमुखांना सुद्धा सांगितलं पाहिजे आम्ही की प्रत्येक तालुका स्तरावर एक सेंटर उघडा, तिथे दोन माणसं बसा, कॉम्प्युटर लॅपटॉप द्या. ज्या शेतकऱ्याला विमा कंपनीनं पैसे दिले नाही किंवा विमा मिळाला नाही याचा परत फॉर्म भरून घ्या, त्या संबंधित कंपनीला संपर्क साधा. ज्या शेतकऱ्याला स्टेट बँक असेल, कॅशलेस बँक असेल, कर्ज देत नसेल त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्यावर दबाव टाका, त्यांना विचारा. वेळप्रसंगी जरी अधिकारी त्या ठिकाणी ऐकत नसेल तर त्या ठिकाणी त्यांचा हिशोबही चुकता करा अशाही सुद्धा त्या ठिकाणी दिल्या. परंतु शेतकऱ्यांसाठी कुठेही गप्पा बसता कामा नाही अशा सूचना दिल्यामुळे आम्ही पहिला मेळावा आणि या धार भागामध्ये तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन या ठिकाणी आहे, एमएसईबीचं सबडिव्हिजन आहे, स्टेट बँक आहे, तुमच्या माध्यमातून आज आम्हाला या अधिकाऱ्यांची भेट घ्यायची. या समस्त बसलेले सर्व शेतकरी सोबत येतील. स्टेट बँकेच्या अधिकाऱ्याला भेटा, एमएसईबीला तुम्ही सूचना द्या. बाकीच्या या परिसरामध्ये जर शेतकऱ्यांवर या ठिकाणी अन्याय होत असेल, बचत गटाच्या महिलांवर जर अन्याय होत असेल तर आम्ही या ठिकाणी खपवून घेतला जाणार नाही. छोटे छोटे कामगार राहतात, शेतकऱ्याचा अकाउंट नंबर चुकला म्हणून तो विम्यामध्ये वगळला गेला, कोणी सांगतं की याचा काय पंचनामा झाला नाही, कोणी म्हणतं याचा. अहो जेव्हा बारामाही दुष्काळ पडला या ठिकाणी जर जिल्ह्यामध्ये 100% दुष्काळ घोषित झाला त्या ठिकाणी पंचनामाची आवश्यकता काय? ज्या ठिकाणी 100% शेतकऱ्याचं पिकं झालं नाही असं जर शासन म्हणतं, संपूर्ण मंडळ जर या ठिकाणी दुष्काळामध्ये 100% याच्यामध्ये आपण हे केले घोषित केले तर त्या ठिकाणी साहेब सगळ्या लोकांना विम्याचे पैसे या ठिकाणी मिळाले पाहिजेत. अकाउंट नंबर चुकला म्हणतात, अकाउंट नंबर चुकून कसा तुम्ही विम्याचे पैसे भरताना त्या अकाउंटमधून पैसे जातात मग तेव्हा बरोबर जातात आणि आता म्हणता अकाउंट नंबर चुकला, म्हणजे ही कुठली पद्धत झाली? म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीचे कारण सांगून या शेतकऱ्यांवर होणारा अन्याय अत्याचार या ठिकाणी थांबला पाहिजेत. या परिसरामध्ये आम्ही येणाऱ्या काळात तहसीलदार साहेब अतिशय आक्रमक होणार, या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला कदापि सहन करणार नाही. शेतकरी मायबाप एका दाण्याचा 100 दाणे करणारा हा जगाचा पोशिंदा, याची जर कुठे हेळसांड होत असेल तर आम्ही त्या वरच्या प्रशासनामध्ये बसून किंवा वरच्या पदावर बसून आमचं काही त्या ठिकाणचं कारण शून्य होईल. पुढचं सांगतो की आपण या धारच्या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना एक सूचना करतो की आपण तालुक्याच्या ठिकाणी सेंटर तर चालू करतो परंतु धार उपबाजार समिती ज्या ठिकाणी आपली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण 2 माणसं डिपोर्ट करतो आणि तिथे कॉम्प्युटर लॅपटॉप घेऊन कंटिन्यू 2 माणसं बसतील. तुम्ही सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी जाऊन ज्याची विमा कंपनीचा समस्या असेल त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तिथं ते ऑनलाईन फॉर्म भरून घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी भरताना ते माणसं भरून देतील. ज्या शेतकऱ्यांना विजेचं कनेक्शन भरून वर्ष 2 वर्ष झाले असेल अशा लोकांना कनेक्शन भेटले नसेल त्यांची नावाची यादी त्या ठिकाणी द्या, त्यांनाही 7 दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी कनेक्शन देण्याची योजना अंमलात आणू.
करायचं असेल त्या ठिकाणी तात्काळ माझा नंबर घेऊन मलाही फोन करा, आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी अहोरात्र 24 घंटे अवेलेबल राहू आणि दर आठवड्याने या ठिकाणी येऊन येणाऱ्या काळात आपण खासदार साहेबांना सुद्धा बोलवलो किंवा धाड परिसरातल्या लोकांचे आपण आभार मानले पाहिजेत, भरभरून मतं आपण या ठिकाणी दिलीत, भरभरून या ठिकाणी मतं दिल्यानंतर या संपूर्ण लोकांचे आभार या ठिकाणी आपण मानले पाहिजेत। तुम्ही 2-4 लोक जर सोडले तर या परिसरामध्ये म्हणजे आमचं सगळं कोणी फिरायला तयार नव्हतं, तुम्ही पाहिली परिस्थिती, या हाटेलीवर चर्चा, त्या हाटेलीवर चर्चा, जिकडे गेले तिकडे घडवायची चर्चा, म्हणजे आम्हाला कोणी बोलायलाच तयार नव्हतं असं होतं, सगळे बंदे हाटेली फुल आणि ते चर्चा करणारे आज इतके गायब झालेले गेले तोंड दिसून राहिले नाही, म्हणजे शेतकऱ्यांवर अन्य अत्याचार होताना शिवसेना भारतीय जनता पार्टीचे लोक कार्यकर्ते यांनी पदाधिकाऱ्यांना रस्त्यावर उतरायचं आणि निवडणूक आले की त्यांनी या 2-3 हाटेलीमध्ये बसायची आणि चर्चा करायची आणि बस, हा आला तो गेला, तो आला हा गेला, म्हणजे पैसे किती आले यांनी सांगितले फक्त हा आला आणि तो गेला। आतापर्यंत आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होतो, त्यांना आपण दाखवून दिलं की आमचे लोक इथं बसून चर्चा नाही करत, हे लोक गावात चर्चा करतात आणि यांनी दाखवून दिलं की गावात चर्चा करून काय लोक करू शकतात, ते लोकांना दाखवून दिलं ज्यांनी बलिदान आटला, ज्यांना बँका लुटल्या, ज्यांची हक्काची बँक जिल्हा बँक त्यांनी खाल्ली, असे लोक प्रचार करतात आणि त्यांना मतं मागतात, त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत। आज ही परिस्थिती जर आपल्यावर जी आली असेल, आपल्या हक्काची जी बँक गेली असेल, शेतकऱ्यांच्या कर्जावर असलेली जिल्हा बँक जी डुबली असेल, त्या ढोबळ कपडे घालणाऱ्या गाव फुटाऱ्यामुळे गेली आणि पुन्हा तेच लोक मतं मागायला त्या ठिकाणी येत होते। आज तुमची आमची दैनीय अवस्था स्टेट बँकेसारख्या ठिकाणी गेलेल्या सामान्य महिला मंडळी तिथे अकाउंट उघडून घेतले, लवकर बँकेत स्वतःचे पैसे असल्यानंतर त्याला लाईन लावा लागते, नंबर लावा लागतो, 3-3 तास बरोबर एटीएम मध्ये पैसे राहत नाही। आज रिझर्व्ह बँकेने ना नेम काढला की ज्या एटीएम मध्ये ज्या बँकेनं पैसे टाकले नाही आणि जर 3 तास जर त्या ठिकाणी पैसे उपलब्ध झाले नाही तर 50,000 रुपये फाईन त्या बँकेला करण्यात येईल। म्हणजे येणाऱ्या काळामध्ये बरेचसे काही नियम या ठिकाणी कडक होत चालले आणि शेतकरी बांधवांनी कुठं अन्य अत्याचार सहन करू नका, ज्या ठिकाणी तुमच्यावर अन्य अत्याचार होईल त्या ठिकाणी इथं बसलेली संपूर्ण मंडळी तुमच्या पाठीशी राहील। आम्ही नुसते वर बसासाठी नाही तर खुर्च्या बसासाठी नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी आम्ही कितीही केसेस अंगावर घ्यायला तयार आहे, आम्ही जेलमध्ये जायला सुद्धा तयार आहे आणि येणाऱ्या काळात तो संघर्ष साहेब या ठिकाणी होईल। म्हणून तहसीलदार म्हणून तुम्ही आज जिल्हा अधिकाऱ्यांना तुम्हाला सूचना दिल्या त्या या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगा, मी धाडले यायच्या आधी तहसीलदार मॅडम तिथे बँकही फुटू शकते, तिथे 2-4 लोकांचं काही होऊ शकतं असं सांगितल्यानंतर तहसीलदार साहेबांनी तिथं पाठवलं आणि हे या गोष्टीची दखल घेतील आणि धाड परत धाडण नाही, आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या समस्या सोडण्यासाठी आम्ही तत्पर राहू एवढा शब्द या ठिकाणी देतो आणि वेळोवेळी आपल्या ज्या काही समस्या असेल त्या तुम्ही या संपूर्ण कार्य जे भरलेले ते बँक मॅनेजरकडून आम्ही मंजूरच करून देऊ असा आम्ही त्यांना अशी पूर्ण कारवाई करतो त्यांच्यावर की त्यांनी ते मंजूरच करून दिले पाहिजे। आता आम्ही जातो इथे तर सर्वजण सर्वांच्या मंचावर सर्वांचं स्वागत, तुमचं स्वागत। 2007 मध्ये माझी बँक काढली होती दिले त्यांना मला पावती दिली माझे पैसे खाऊन घेतले आणि हे लोक काय म्हणाला त्यांना बोलला की त्याचं काय त्याची पावती दुसरे मग हा सरकारने हात धरून बोलत होतो म्हणजे सोनाळे साहेब ते पॉवर ऑफ अटॉर्नी विषय बोलतात एका माणसाबरोबर काम करायची मानसिकता असेल तर त्यांची बदली करून तुम्ही सांगायला पाहिजे होतं पहिले कसं काय माणसाला सामने झालं चालतं समाधान झालं पाहिजे ते कागद फेकून देणे
बाई सांगून राहिली ती बाई त्यांना विचारा तुम्ही तात्काळ तुम्ही कलेक्टर मॅडमशी बोलून यामांचा तात्काळ कारवाई करा, यामांची तात्काळ बदली करा, तोपर्यंत आम्ही आणणार नाही, आम्ही जाणार नाही. तुम्ही त्या एका माणसाने 100 लोक एक माणूस खोटं बोलत याला सहकारी नाही. माझा हा लोड पेरणीचा जास्त वाढणार आहे, हा प्रॉब्लेम मिटल कसा? माणूस द्या तुम्ही, माणूस दिल्याशिवाय दोन एक नाही दोन माणसं द्या त्यांच्यासाठी. दुसरी गोष्ट, जर एवढ्या लोकांना एका माणसावर दुसरा माणूस द्या यांच्या जागेवर. आणि मागच्या या माणसाचं टेबल बदला, त्यावेळी पण मी जास्त नाराजी असेल तर टेबल उघडून टाका साहेब, जास्त नाराजी असेल तर टेबल उघडून टाका, कारण हे सगळे लोक जर एकाच महिन्याच्या नावावर आले तुमचं नाव बोललो तुम्ही येणं आवश्यक आहे. मी आहे. वा वा विशाल भाऊ, वा नाही कॅमेरा पुढे हे माईक.